70 वर्षाच्या बाई होत्या, गिरगावातल्या होत्या. त्यांनी म्हटलं की मला शिकायचं आहे. वा. म्हणलं हो, त्या 70व्या वर्षी. म्युझिक गाणारे कलाकार म्हणजे ते हरवतात. हो. तर तसं तुला अशी अनुभूती आली आहे का कधी? इट वॉज ह्यूज प्रोग्राम, खचाखच भरलेलं होतं. तर मी अशी गर्दीतनं जात असताना एक बाई अशी फाटक्या वेशातली अशी होती आणि ती म्हणली, अगं असते, अगं तू काय ग, असं तिने माझ्या गालावर हात केला. ती म्हणलं हो, आणि तेवढ्यात मला कोणतरी म्हटलं अरे असं, आणि असं मग मी इकडे बघितलं तर गॉन. माय गॉड, दॅट इज अ अनुभूती. तू मिलो तू सही. तुझ्या कोणी स्टुडंट्स ह्या स्टेजपर्यंत पोहोचले? आले यू हो, त्यांचे कार्यक्रम पण झालेत हां. आणि त्या करतायत पुढे. हां. कारण मला जर कोणी असं म्हटलं ताई मला असा कार्यक्रम करायचा, तू पुढे करणार असशील तरच मी एवढा एफर्ट्स घेणार, हे मी आधीच सांगते. हां, बरोबर आहे. कारण आता त्याचा बिझनेस झालाय. बरोबर. ते नाही बरोबर. तू अजूनही शिकतेस, राईट? म्हणजे प्रत्येक कलाकाराला शिकावंच लागतं. ही इज अ स्टुडंट ऑल इज लाईफ, वेदर यू लर्न फ्रॉम लाईफ ऑर यू लर्न. तू गुरुही आहेस कुणाशी तरी. हो, शिकवतेस म्हणजे गुरु झाला, हो. राईट? सो तुझ्या गुरूंविषयी जरा मला सांग. अस्मिता ताई, मला फार बरं वाटलं की तू माझ्या गुरूंविषयी विचारलंस. कारण मला गुरुच मुळात माझ्या वयाच्या 38व्या वर्षी वगैरे ते भेटले मला ॲक्च्युली. तोवर मी शिकत होते, पण ॲक्च्युली ते काय आहे, त्यातलं मर्म काय आहे, तत्त्व काय आहे, आत्मा काय आहे, हा मला तुझ्या गुरु तालयोगी पंडित सुरेश तळवलकर ज्यांच्याकडनं मला मिळालं. आणि कसं एक स्टेज आली माझ्या लाईफमध्ये की मी एक परफॉर्मन्स दिल्यानंतर मला असं वाटलं की हे पुरेसं नाही आहे, काहीतरी युनिव्हर्सल आहे जे आपल्याला माहीत नाही आहे. देर इज वन लँग्वेज. म्हणजे मला उद्या कुठनं स्पॅनिश एक कलाकारांनी काहीतरी लयकारी करून दाखवली, म्हणजे वाजवून दाखवली, तर मला कथ्थक नृत्यात त्याच्याशी बोलता आलं पाहिजे. काय क्या बात आहे. एक आफ्रिकन ड्रमर आला तर मला त्याच्याबरोबर जुगलबंदी करता आली पाहिजे. मग हे काहीतरी एक आहे जे मला डेफिनेटली येत नाही आहे. सो म्हणून मी तालयोगींकडे गेले आणि त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही मला शिकवू शकता का. आणि अतिशय प्रेमाने त्यांनी मला ॲक्सेप्ट केलं. आणि ते असं म्हणाले, म्हणजे एकाच वाक्यात त्यांची हे सांगते की ते मला म्हणाले की हे बघ, काही बोल आहेत ते तुझा घाम घेतील, तुझा घाम घेते. तुझा घाम मागतील. हा. काही बोल आहेत ते तुझा श्वास मागतील, काही बोल आहेत ते तुझे अश्रू मागतील, आणि काही बोल आहेत ते तुझं रक्त मागतील. माय गॉड. सो इतकं आहे. आणि ह्याच्यातनं तुला जायचंय, आणि हे ठरव की ह्याच्यातनं मला जायचंय, तुझ्या अंगी येईल. आणि तुम्हाला एक चांगला गुरु मिळणं हे फार भाग्याचं लक्षण आहे. करेक्ट. की तुम्हाला सतत जागेवर ठेवणं. तुम्ही कोणीही नाही आहात बेसिकली, तुम्हाला अजून खूप काहीतरी करायचंय याची सतत जाणीव करून देणारा, सतत तुम्हाला अनकम्फर्टेबल करणारा माणूस ग्राउंडेड आयुष्यात लागतो, जो माझ्याकडे आहे. व्हेरी फादरली आणि अतिशय छान. आणि काय काय गोष्टी शिकवल्या ग त्यांनी. म्हणजे मला एक त्यांचा प्रसंग मी बऱ्याच ठिकाणी सांगते आणि तो इथेही सांगेन मी. एक टेक्निकल आहे थोडा, पण मी एक फुटवर्क करत होते आणि ते मला शिकवत होते, ते समोर बसले होते आणि माझ्या मते बरोबर चाललं होतं. मला असं वाटत होतं की मस्त चाललंय, आणि तेही मध्ये हसत होते. आणि असं त्यांचा चेहरा भयंकर अस्वस्थ. आणि एक 5-7 मिनिटांनी मला असं झालं की गुरुजी काय होतंय, मला नाही कळत आहे, सॉरी पण मला नाही कळत आहे. तर ते म्हणाले की तू प्रामाणिक नाही आहेस. म्हटलं म्हणजे. मला म्हणाले की अटेम्प्ट, मला हे लयीत नाचायचंय, हा अटेम्प्ट. तेव्हाचा तुझी थॉट प्रोसेस, लयीत आल्या क्षणी तुझं बरोबर लयीत आल्यानंतर तुला असं वाटतं की अरे आले मी लयीत, अरे मध्ये लय वाढते. ते म्हणले की तुला ज्या क्षणी वाटते की तू सॉलिड आहेस, त्या क्षणी माणसाची ही, म्हणजे काय म्हणतो आपण, ही वृत्ती आहे की अरे मला आलं मध्ये एक ऊर्जा येते ज्याने लय वाढते. म्हणजे तू लगेच त्या अटेम्प्ट या भावनेशी अप्रामाणिक आहेस. हे किती डीप आहे. खूपच. हे किती डीप आहे. सो म्हणजे तुला एक अटेम्प्ट करून त्या लयीत स्थिर राहणं. गुरुजी आमचे म्हणतात की लयीचा तंबोरा व्हायला पाहिजे, तानपुरा व्हायला पाहिजे, स्थिर. सो ते त्यांनी मला शिकवलं. अजून मला अजिबातच आलेलं नाहीये, पण ते त्यांनी शिकवलं. तिथे माझी नजर वळवली. किंवा एखादी गोष्ट आल्यानंतर ते म्हणतात की हां आता इथे बघ, हां आता हे कर. मला आत्ता शासनाचा पुरस्कार मिळाला. त्यांनी मला अगदी प्रेमाने फोन केला की अरे वा,
छान, तुला तर वेळेत मिळालाय हा पुरस्कार म्हणाले, वगैरे सगळं झालं. म्हणाले हां ते ठीक आहे, पण आता ते विसर, उद्यापासून 4 घंटा वाढव रियाजाचे. So असे ते आहे. लगेच त्यांनी मला जमिनीवर आणलं. So असा माणूस माझ्या मागे असताना मी जेव्हा माझ्या विद्यार्थ्यांना शिकवते तर मला तो सतत मी कॉन्शियस माझा जागा असतो की हे काय हे माझ्याकडे बघतायत, मी बरोबर. वाटेल ते नाही शिकवू शकत, मी वाटेल ते नाही सांगू शकत. आणि म्हणून मला कोणी गुरु म्हटलेलं मला घेता येत नाही, कारण मी नाहीये. कारण गुरु, आय अंडरस्टँड व्हॉट यू सेइंग, आय नो व्हॉट यू सेइंग. की गुरुला एक तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता यायला पाहिजे. हो हो. आमचे गुरुजी म्हणतात प्रत्येक प्रश्नाच्या पुढे 7 उत्तर असतात आणि मागे 7 प्रश्न असतात. त्या सगळ्याची उत्तरं जेव्हा तुम्हाला देता आणि येतात, ते गुरु तत्व तुमच्या गुरु द्यायला. तत्व तुमच्या द्यावं लागतं. आय नो. So ते आलं कीच मग म्हणावं स्वतःला गुरु. करेक्ट, हा गुरु पण आता शिकवणारा साधारण हो, सर्व, बरोबर आहे. गुरु हा शब्द इतका सर्वमान्य loosely, झालाय. हो. अगदी अगदी म्हणजे गुरु इतका गुरु loose, हो. ह्या गुरु त्या हो, गुरु, अरे बापरे, हो. भीतीच वाटते मला. हा एक्झॅक्टली. ती लेवल आहे का गुरुची ती बघायला द्यायला त्याला गुरु आपण, नाही नाही. तू शिकवलं म्हणून तू गुरु असं नाही होऊ शकत. काय होतं की विद्यार्थ्यांच्या किंवा स्टुडंटच्या नजरेत तुम्ही गुरु होता, हा तो त्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू झाला. एक्झॅक्टली. तुम्हाला कळलं पाहिजे की मी कोण आहे, काय एक्झॅक्टली. असं मला वाटतं. करेक्ट, ॲब्सोल्युटली. आय अंडरस्टँड व्हॉट यू सेइंग, बिकॉज आय गो थ्रू दिस काइंड ऑफ Oh, I know, थिंग्स. मला पण कोणी मला गुरु बिरू म्हटलेलं. अरे बापरे, भीती वाटते एकदम, की म्हणजे केवढी जबाबदारी, Yeah. तुम्ही देव आहात वगैरे, असं भीती वाटते. नाही, नाही, Impossible. काहीच नाही असं. Impossible. That keeps you really grounded. So सोनिया, जसं म्हणतात इंग्लिशमध्ये, यू शुड बी अ लर्नर ऑल युअर लाईफ. लाईफ इज अ स्कूल. ह्या शाळेमधनं आपण फक्त शिकायचंच. कधी कधी आपला स्टाफ मेंबर देखील काहीतरी बोलून येतो, म्हणतो अरे ह्या प्रश्नाचंच उत्तर मी बघत होते, हा माणूस काय बोलून गेला, असं एकदम. असं अगदी मला ठोस नाही सांगता येणार, म्हणजे अशी एखादी, पण 1-2 प्रसंग सांगते. म्हणजे आता माझीच विद्यार्थिनी आहे हर्षिता मुळे, खूप मला ते इंटरेस्टिंग वाटतं की मी तिला मला जे वाटेल ते कोरिओग्राफ करत असते. ते तू हे असं कर, नाही असं कर, असं कर. आणि ती ते सगळं घेत असते, ती त्याच्यावर रियाज करत असते, ती त्याच्यावर काम करून ती प्रेझेंट करत असते. आणि ते करून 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 म्हणजे माझ्यातलं जे नॅचरली आलेलं बाहेर आहे त्याचं ती शास्त्र बनवते, असं मला वाटतं नेहमी. की मग तो एक करिक्युलम बनतो की हे असंच करायचं आहे. हा जो तिचा कॉन्फिडन्स आहे ना शिकवण्याचा, की मी असं सांगितलेलं असतं की तू इकडनं जा, मग असं बघ, मग या हाताला इथे बघ, आणि मी ते सांगून पुढे जाते. पण ती त्याचं एक परफेक्ट ड्रॉइंग बनवून ती सांगते की या पॉइंटला 3ऱ्या मात्रेला तुला इथे बघायचंय, मग 5व्या मात्रेला. म्हणजे इट इज नॉट, डझंट कम नॅचरली. हा, इट हॅज कम नॅचरली, बट शी म्हणजे त्याचं ती सायन्स बनवते, त्याचं ती एक रसायनच. रसायन बनवते, इज द राईट वर्ड. की ती ही पहिली स्टेप आहे त्याची, ही दुसरी स्टेप आहे, ही तिसरी स्टेप, ही तुम्ही चुकलात तर तुमची 4थी स्टेप चुकणार आहे आणि मग उत्तर चुकणार आहे. हे ती ज्या पद्धतीने मांडते, मला असं वाटतं की अय्या, मला नाही हे असं सांगता आलं, ही फार छान सांगतेय. सो म्हणजे एक मोठा विचार अतिशय सोपा करून सांगणं कधी कधी कठीण असतं. तो बऱ्याचदा मला हल्ली सिनियर मुलींकडनं अनुभव मिळतो की यांनी किती छान सांगितलं, की म्हणजे तू हा पाय करताना असं करतेस म्हणून असं होतंय. अय्या हो, मी हे नाहीच सांगू शकले, मी काहीतरी वेगळं वेगळंच सांगत बसले, असं होतं. एक खूप सुंदर प्रसंग आहे, म्हणजे हा शिकवण्यापेक्षा सुद्धा माझा एक नॉस्टॅल्जिया म्हणून कार्यक्रम आहे, जो आम्ही कोविडमध्ये परफॉर्म केला ॲक्च्युली. आणि ना लोक मला असं खूप भेटत होते आणि काय अरे असं खूप खूप लोक भेटायला आली मला त्या दिवशी. आणि एक विद्यार्थी ना अखंड माझ्या मागे फिरत होता, की म्हणजे ताई ताई. तर मला असं दिलं की अरे लोक जेव्हा आपल्याला भेटायला येतात तर विद्यार्थ्यांनी जरा थांबावं, तुला चांगलं म्हणायचं याचंच काय आता पुढे तू करत बसलास, असं माझ्या मनात आलं. आणि मी त्याला म्हटलं की अरे थांब राजीव, अरे किती थांब, त्यांना सांगू देत आधी. तर मला नाही ताई, तुला लोक छान म्हणतायत ना ते मला ऐकायला आवडतंय. हाऊ स्वीट. आपण किती पटकन काहीतरी निर्णयाला बसतो की हा असंच करत असेल, जजमेंट पटकन, किती जजमेंट करतो. आणि हा मला खूप इनोसन्स आहे ह्याच्यात, पण अशा कधी कधी प्रसंग येतात. किती गोड, किती गोड, किती छान वाटतं ना असं ऐकलं. तर सोनिया, पॅशन, कला एक बाजूला राहील, ओके तुझं डान्स, पण टू लिव्ह लाईफ प्रॅक्टिकल जेव्हा आपण होतो तेव्हा पैसाही तितकाच लागतो, त्याच्याशिवाय तर आपलं हल्ली इम्पॉसिबिलिटी. तर हे तू कसा बॅलन्स ठेवतेस? सुरुवातीला तर थोडं कठीण गेलं, अगदी खरं सांगायचं तर. आणि
मी आत्ता बऱ्याचदा हल्ली हे लोकांना सांगते की मला कधीही स्मिताताई शिकवायचं नव्हतं, कधीच नाही. मला फक्त परफॉर्म करायचं होतं आयुष्यात. पण हाच बॅलन्स साधण्यासाठी शिकवायला लागलं मला, असं क्लासेस काढायला लागले. बरोबर. पण मग व्यवसाय म्हणून त्याच्याकडे न बघता मला प्रामाणिकपणे शिकवायचं आहे. त्याची एक काहीतरी बिदागी आहे किंवा जे काय आहे ते आहे. पण मग तुम्ही त्याच्याकडे फक्त व्यवसाय म्हणून बघायला लागलात, मग भेसळ येते, मग अति आपल्याला सांभाळता येणार पवित्रता निघून जाते. सो ते न करता बॅलन्स तो ठेवून, तो थोडासा मोह आवरून जर आपण केलं तर ते साधता येतं असं मला असं वाटतं की मी ऑलमोस्ट ते साधलंय. म्हणजे साधलंय अशासाठी की बऱ्याच गोष्टी मला करता आल्या असत्या ज्या म्हणजे नाही, मला माझे वडील नेहमी म्हणायचे की तू या फील्डमध्ये जातेस, तुला नाही म्हणता आलं पाहिजे. नाही बऱ्याचदा मला म्हणता आलंय, म्हणजे की अमुक एक प्रकारचे कपडे मी नाही घालणार, किंवा आता समजा फेस्टिवलमध्ये कुठल्या किंवा कॉर्पोरेट शोज हल्ली बरेच असतात, तर बऱ्याचदा असं त्यांच्या त्या म्हणजे कंपन्यांची गरज असते की आम्ही ते सगळं ड्रिंक्स आणि हे घेऊन मग ते बघणार, मग नाही. करेक्ट. सो हे छोटे छोटे निर्णय असतात, त्यांनी डेफिनेटली नुकसान होतं, पण ती पवित्रता जपली जाते असं मला वाटतं. एक्झॅक्टली. आणि तुम्ही एक गोष्ट सातत्याने, विश्वासाने, गुरुच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या आशीर्वादाने करत राहिलात, स्वतःवर विश्वास ठेवत राहिलात, तर त्याचा आपोआप त्याला व्यावसायिक रूप येतं. त्याचा व्यवसाय नका करू, पण व्यावसायिक रूप अशा करता की लोक तुम्हाला बोलवतील, लोक तुम्हाला ज्याला फी नाही म्हणत पण मानधन म्हणतात. हा, मानधन. हा, एक्झॅक्ट. एनर्जी एक्सचेंज आपण म्हणूया. तर ते नक्की करतील. पण मी समजा एकटी क्लास घेते आणि मीच 500 मुलींना शिकवलं तर नाही पॉसिबल, हे होणार नाहीये आणि हे करू नये. किंवा बऱ्याचदा आता मी एकदा एलेला माझा परफॉर्मन्स होता सोलो, तर त्या ऑडियन्सने सांगितलं की तुम्ही एक लावणी करा ना शेवटी. तर मी म्हटलं नाही करणार. कारण म्हणजे मी लावणी कोरिओग्राफ नाही करत का, मी करते. मी सिनेमात लावणी कोरिओग्राफ करते, मी कधी इव्हेंट आला तर करते, पण कुठे काय करावं, करेक्ट, कुठली जागा, विवेक त्याचा, हा एक कलाकार चांगला कलाकार जपू शकतो असं मला वाटतं. की तुम्ही काय कुठल्या रागानंतर कुठला राग वाजवायचा, कोण बसलंय, हे शास्त्र त्यातलं जपायचं, त्यातलं तंत्र पाळायचं, रियाज करायचा, तो संस्कार गुरुनी केलेला विसरायचा नाही. ह्या सगळ्या गोष्टी मी जपल्या आहेत आणि प्रामाणिकपणा मात्र जपलाय. त्यामुळे ते साधतं. आणि मला असं वाटतं की तुम्ही करत राहिलात की तू कलाच तुम्हाला निवडते, तू ह्याच्यात काम कर, युनिवर्स तुझ्या बरोबर आहे असं. आणि मला ना कधी कधी सुरुवातीला ह्या अशा गोष्टी वाटायच्या की काय असं काही नाही यार, शेवटी ना तुम्हाला नाही आहे, पण तुम्ही करत राहिला तर तुम्हाला बघ ना आज आपण भेटतोय. नाही तर स्मिता जयकरांना कसं माहिती असतं की हे नदे सरिते मी काय केलंय, मी ते राधाकृष्ण बसवताना मी काय क्रिएटिव्हिटी लावली आहे, हे तुला का कळलं असतं, पण जमवून आणलं परमेश्वरांनी. खरंच काहीतरी मला खूप शिकायचं असेल. सिनेमिस्टाचे आज सुनीलजी समोर बसले, त्यांनी का मला बघितलं असतं, पण त्यांनी मला बघितलं. सो ती वेळ येते, तुमचा विश्वास पाहिजे या गोष्टीवर असं मला वाटतं. युनिवर्स कन्स्पायर करते ह्या सगळ्या गोष्टी आणण्यासाठी, एकत्र आणण्यासाठी. बरं, तुझा स्वतःचा स्टुडिओ आहे की तू हे घरातच शिकवतेस? नाही, माझी स्वतःची जागा पण आहे. मी माझ्या 8 ब्रांचेस आहेत मुंबईत. बापरे, मग ते एवढ्या 8 ब्रांचेस कसे सांभाळतेस तू? सो माझे असिस्टंट्स आहेत माझ्याकडे, खूप वर्ष 20-20 वर्ष शिकलेल्या मुली तिकडे शिकवतात. मी तिकडे आठवड्यातून एकदा जाते. पण ठाण्याला माझा खूप मोठा बेस आहे आणि इथे मोठे क्लासेस आहेत. मोठे क्लासेस. बरं, वयाचं काय हे लागतं का शिकायला? म्हणजे मी का विचारते माहितीये, आता हे तुझं ऐकून मला असं वाटतं आपण पण शिकायला हवं. कालच मी हा विषय कोणाशी तरी बोलले होते. मला लोक विचारतात तुमच्याकडे बायकांची बॅच आहे का, तर मी नाही सांगते की बायकांची बॅच असं काही नसतं. जेव्हा एखाद्या व्यक्तीला शिकावंसं वाटतं ते त्याचं मुलंच होतं, लहान मुलं होतं, आणि तुम्ही ते सगळ्यांबरोबरच शिकलं पाहिजे, तर तुम्हाला ते शिकण्याची मजा येईल. त्यामुळे अशी बायकांची बॅच नाही. आणि कुठल्याही वयात तुम्ही, माझ्याकडे आत्ता एक त्यांनी आत्ता सोडला, कारण त्यांना ती 70 वर्षाच्या बाई होत्या, गिरगावातल्या होत्या. त्यांनी म्हटलं की मला शिकायचं आहे. म्हटलं हो. ते म्हणलं मला शिकायचं होतं, मग मला कामामुळे करता नाही आलं, मग माझ्या मुलांमुळे करता नाही आलं, आणि आता माझी मुलं परदेशी असतात, तर मी मुलाला विचारलं मी शिकू का, तो म्हणलं शिक आई. तर त्या 70व्या वर्षी पण तेवढं तुम्हाला मुवमेंट जमतात, खाली बसणं प्रकारे मी त्यांना शिकवलं. बऱ्याच बरोबर, तोपर्यंत नीज पेन किंवा काही असू शकतं, पण नृत्य ही मनाची अवस्था आहे शरीरापेक्षा सुद्धा. म्हणजे
म्हणजे तुला भाव तुझ्या मनात असेल, म्हणजे मी हे आता मी बसून करते, हो. पण मला माझ्या हाताकडे कसं बघावंसं वाटतंय तिथे नृत्य आहे. हा. नाहीतर नुसते हातवारे आहेत ना, मग तू बसलीस काय, उठलीस काय, फिरलीस काय. पण मला फिरायचंय, मी ऍक्च्युली फिरणं, आणि मी असं जरी केलं तरी मला हे फिरणंच आहे. क्या बात आहे. किती सुरेख वाटतं का हे बघायला तुझं? सो टाळी हे नृत्यच आहे, उडी हे नृत्यच आहे. तुम्ही कसं त्याला बसवताय हे महत्वाचं आहे. त्यामुळे एज हा फॅक्टर येऊ नये मध्ये, मला नाही वाटत. पण लहानपणापासून शिकल्यावर ते जहन म्हणजे तुमचं ते तुमची आत्मसात व्हायला भाषा लागतं. हां, बनतं, correct, तुमचं correct. शरीर It बोली becomes बनते. you become that नृत्य. Correct, correct. फॅब्युलस फॅब्युलस. बरं, आता माझ्या सगळ्यात आवडीचा प्रश्न, कारण मी पण त्याच हो, मी तुझं बघते ना खूप काय काय. तर अध्यात्म आणि कला, म्हणजे ती नृत्य असो, पेंटिंग असो, सिंगिंग असो, ह्याच्यातला ताळमेळ काय, आणि तुझं अध्यात्मावर किती विश्वास आहे, किंवा या डिवाइन फोर्सवर किती विश्वास आहे? माझा 100% विश्वास आहे. म्हणजे नृत्यामध्ये मंचप्रणाम असं म्हणतात. म्हणजे तुम्ही येता, आता मी हे करतेय, मला ऑडियन्स, मी जर थिएटरमध्ये नाचायचं तर ऑडियन्स खाली आहे आता. दिसतोय. हो. पण मी त्यां- असं जेव्हा करते तेव्हा कोणीतरी आहे हे मला कळतं, हां. की मी हे बघत बघत, म्हणजे मी आकाश देवतेला म्हणते तू ये, मी विष्णूंना म्हणते तुम्ही या, रामाला म्हणते तुम्ही या, विठ्ठलाला म्हणते तुम्ही या, हनुमानाला म्हणते तू पण ये, नागदेवतेला म्हणते तुम्ही या. सो ह्या सगळ्या देवतांना म्हणजे आमंत्रण देणं, हां. की तुम्ही सगळे या, मी काहीतरी सादर करण्याचा प्रयत्न करते. हीच सुरुवात आहे नृत्याची. माय गॉड, मी तर रडायलाच लागेन. आता हे मान्यावर आहे, आणि तिकडे ते काहीतरी तयार होतं डेफिनेटली, हो हो, 100%. की ती एक जागा तयार होते आणि ती एक एनर्जी तयार होते, आणि त्याच्यात अजून हरवायला होते की नाही मला मला माहिती नाही, पण निर्माण करण्याच्या प्रोसेसपर्यंत बहुतेक मी पोचली आहे. मी हेच तुला विचारणार होते, कारण मी आणि- पाहिलेत हो, हो. कलाकार, हो. म्युझिक गाणारे कलाकार म्हणजे, ते हरवतात. हो, हो. ते ट्रान्समध्ये जातात अक्षरशः. हो, हो. मी त्यांना त्यांच्या शरीराचंच भान राहत नाही, हो. हे मी पाहिलंय माझ्या हो, डोळ्याने. हो. तर तसं तुला अशी अनुभूती आली आहे का कधी, की यू आर लॉस्ट कम्प्लिटली, यू आर लॉस्ट? मला नेहमीच ताई असं वाटतं की यू आर लॉस्ट असं मला सांगता येणं म्हणजे अनुभूती नाही आली, म्हणजे हा, correct. ती अनुभूती आली की नाही माहिती नाही मला. कारण जेव्हा तुम्ही हरवता तेव्हा तुम्हाला तुम्ही माहित हरवताच, नसतं, तुम्ही हो. हरवता. दुसऱ्याने कोणीतरी सांगितलं पाहिजे की अरे ही त्या दिवशी हरवली. सो हे एक मला पहिले वाटतं. पण असं झालंय कधी? झालं असावं, ज्या अर्थी लोक काय काय असं म्हणतात मला भेटून. पण मला एक दोन मी तुला अनुभव खूप छान सांगते की एकदा गुरुजींकडे मी शिकायला सुरुवात केली, आणि पारनेर नावाचं महाराष्ट्रात मला वाटतं पुणे नगर रस्त्यावर एक गाव आहे, आणि तिथे पूर्णवाद ते फॉलो करतात, आणि त्यांनी माझा सोलो ठेवला होता, आणि 2.5 तास मी त्या दिवशी नाचले सोलो. सो इट वॉज ह्यूज प्रोग्राम, खचाखच भरलेलं होतं, आणि ते सगळे ना मला असे गर्दी करून भेटायला यायला लागले, म्हणजे असे म्हणजे अंगावरच ऑलमोस्ट. तर ते थोडं आम्हाला एस्कॉर्ट करत होते की अरे येऊ नका, आणि आम्हाला ते आत त्यांचं शंकराचं मंदिर आहे तिकडे घेऊन जात होते. तर मी अशी गर्दीतनं जात असताना एक बाई अशी फाटक्या वेशातली अशी होती, आणि ती म्हणली मला भेटायचं. तर म्हटलं हा त्या अगो असं तिने, अगं तू काय ग, असं तिने माझ्या गालावर हात केला. तर म्हटलं हो, आणि तेवढ्यात मला कोणीतरी म्हटलं अरे त्या बोलतायत माझ्याशी असं, आणि असं मी इकडे बघितलं तर गॉन. माय गॉड, दॅट इज अ अनुभूती. सोनिया, आय एम सो जेलस ऑफ यू नाउ. कोण होतं या, असं म्हणजे असं वाटत नाही मला खरं, कारण मी खूप, पण तेव्हा वाटलं की हे नव्हतं, हे काहीतरी वेगळं, हे डेफिनेटली फील होतं. हा, हे डेफिनेटली फील होतं. असं काहीतरी आहे. पण फार मजा. किंवा सरस्वती, मी नेहमी म्हणते की खूप रियाज करून मला असं वाटतं की आता मी ह्या 2-3 अशा करीन ना की बघच, आणि ती येत नाहीत समेवर. असं वाटतं परमेश्वर अधिष्ठान काढून घेतं की जास्ती शहाणपणा नको. हा पण मी अनुभव घेतलाय म्हणजे. पण ह्या सगळ्यावर विश्वास आहे माझा डेफिनेटली, की काहीतरी आपल्यासाठी असतं. गुरुचं अधिष्ठान तर मला फार महत्वाचं वाटतं, आई वडिलांचं, परमेश्वराचं.
फार महत्वाचं आहे. ते असायला पाहिजे. त्याच्याशिवाय तर आपण काही करूच शकत नाही. त्याला आव्हान गेल्याशिवाय, सरेंडर झाल्याशिवाय यू कॅन डू अ थिंग. आणि आता तुम्ही समजा आता हल्ली गजर की विठ्ठल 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 तुम्ही करताय, पण तो टेक्निकल असतो आधी. आणि तुम्ही त्या समजा विठ्ठल आणि लोक नाचायला लागली तर तुम्ही त्याच्यातच रमलात तर तुम्हाला परमेश्वराचं दर्शन कधी नाही नाही होत. होणार. हा, तुम्ही तुमच्यात रमायला हवा. लोकांना काही म्हणू देत. हो. ही साधता आली पाहिजे. हो. पण मला अजून नाही साधलंय असं मला वाटतं कधी, कारण रियाज करताना मला फोन ऐकू येतो अजून. असं नाही ग. दाराची बेल ऐकू येते, म्हणजे गडबड आहे अजून. नाही, दॅट इज युअर अवेअरनेस. कारण तू प्रॅक्टिकल लाईफ देखील आपण जगतो ना. तू परफॉर्मन्सेस देतेस तेव्हा नक्कीच Yes, yes. आहे काहीतरी वेगळं होतं डेफिनेटली. हा, 100%. आठवत नाही की आपल्याला साथीला कोण आहे. तुझ्या बोलण्यावरनं मला ते फील होतं सोनिया. आय कॅन फील दॅट वाईब. मला सोडावं असं वाटत नाही तुला. बरं, आता लास्ट एक गाणं. बापरे. मग अशी ते इतकं छोटंसंच गायलं असतं मध्ये जाऊ कोणाला. मी ना आता अमेरिकेला चालली एक शो घेऊन, कृष्ण एक अनोखा नृत्याविष्कार. माझं कृष्णावर भयंकर प्रेम आहे. हो, मी 2000 साली कोरिओग्राफ केलाय कृष्ण. बघ ना, एवढी वर्ष लागली लोकांनी मला बोलवायला. 26 मध्ये होता, पण दरवर्षी मी प्रयत्न करते. काय पण सांगते? यावर्षी झालं. सो फायनली यावर्षी सगळेजण कृष्ण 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 फार चालले सगळीकडे. हो. अच्छा. सो त्याच्यामध्ये एक म्हणजे राधा असं म्हणते की तू येतोस आणि जातोस, तू असा का भेटलास मला, तू कधी भेटलास मला, तू होतास का आता इथे, मागे होतास का, असं ती म्हणतेय. ती एक बंदिश श्याम म्हटलंय, श्याम सुरदासांची आहे आणि ही लिहिलेली. श्याम मिले मोहे कैसे माए, श्याम मिले मोहे कैसे माए, मैं जल को जमुना तट आई, श्याम मिले मोहे कैसे माए. आई ग, सुपर सुपर. वाव, दिस इज समथिंग अमेझिंग. अमेझिंग. किती सुंदर ग सोनिया. खरंच काय तुला आणखीन बोल, आणखीन तुला काय बोलायचं. किंवा ह्याच्यामध्ये अजून एक तुम्हाला छोटंसं गाऊन दाखवते. यशोदा, काय सुरदासांनी पण लिहिलंय ग. काय आपण श्रीमंत लोक, खरोखर असं साहित्य आहे. इंडिया सारखी रिचेस्ट कंट्री नाही इन एव्हरी विच वे. आणि कौशल इनामदारने त्याचं म्युझिक केलंय आणि त्याचा पण हा पहिलाच प्रयत्न. पण चांगला कलाकाराला आतनं माहिती असतं की आपण चांगले आर्टिस्ट आहोत. सो कळतं की आता हे हवंय, हे द्यायचं. त्याची पण चाल, आता हे श्याम मिले पण त्याची चाल आहे. किंवा ती यशोदा बाळकृष्णाला चालायला शिकवते. सिखवते चलन जसोदा मैया, अरब राय कहे पानी गहावत डगमगाए, धरणी धर पैया. पडलास. सिखवते इतकं सुंदर आहे. तू छान करतेस ते, त्याच्यात भाव तू खूप छान घालते. जे आवाजात पण, तुझ्या परफॉर्मन्सेस मध्ये पण. म्हणजे गाणं नसलं तरी कळेल तुला काय म्हणायचं ते. खूपच छान, खूपच छान सोनिया. थँक्यू. प्रेक्षको, आम्ही एक नवीन सेगमेंट तयार केलं आहे. ही माझ्याकडे काही कार्ड्स आहेत, त्याच्या मागे प्रश्न आहेत. तर सोनियाला मी ह्या कार्ड्समधलं 1, 2 किंवा मॅक्सिमम 3 हे उचलायचं. ह्या सेगमेंटचं नाव असणार आहे दिल से या दिमाग से. छान आहे ना. तर ह्याच्यातले तू कुठचीही कार्ड उचल आणि वाच त्याचं काय प्रश्न आहे ते. मी 2 उचलते, कारण म्हणजे तुला राशी आहे, बॅलन्स्ड. 1 आणि 3 नाही. ओके ओके. हे प्रश्न हे तू वाच आणि मला सांग, तू ह्याचं उत्तर दिल से देणार की दिमाग से देणार. तुझ्या लहानपणीचं कोणी आत्ता भेटलं तर तुझ्यातली कोणती गोष्ट त्यांना आश्चर्यचकित करेल. वा. दिल से. माझा
नम्रपणा. हाव लवली, हाव लवली. नाईस नाईस. दुसरं तुझ्या वॉर्डरोबमध्ये असलेला असा एखादा पेहराव ज्याच्याशी तुमची काहीतरी रोमॅन्टिक आठवण असेल. आता हे दिलसेच द्यायला हवं. हो. माझी अशी काही आठवण नाही रोमॅन्टिक, कारण अतुलनं आम्ही लग्नाची सकाळ म्हणजे लग्नात जी साडी मी 4 तास नेसून त्याच्या बाजूला उभी होते ती मी तिसऱ्या दिवशी नेसला तर म्हणलं अरे वा नवीन साडी. त्यामुळे बरं साडी नाही, एखादी वस्तू किंवा काय घड्याळ आहे किंवा कानातलं आहे किंवा ज्वेलरी आहे असं काय आहे? एक हिऱ्याचं मंगळसूत्र आहे आहा, म्हणजे माझ्या क्लासला 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अतुलने सरप्राईज गिफ्ट दिलं होतं. आहा. ते अजून आहे ते तुझ्याकडे? आहे माझ्याकडे. नाईस. गुड, थँक्यू. आय हॅव टू एंड इट समवेअर. पण सिनेमाच्या थ्रू एक आम्ही छोटंसं हॅम्पर देतो बर प्रत्येक कलाकाराला. बर. तर विल गिव्ह यू वन हॅम्पर. ओके. ओके. अँड आय डोंट नो हाऊ टू थँक यू फॉर मला कमिंग. पण खूप मजा आली स्मिताताई. खूपच छान. माय गॉड, अमेझिंग. सो सोनिया, थँक्यू व्हेरी मच. Thank you, thank you. ठेव तिथे भाऊ. थँक्यू Thank सो you. मच. सच अ प्लेजर. माय गॉड, आय कॅन टेल यू. थँक्यू. थँक्यू. सो हा आमचा कार्यक्रम सिनेलिस्टा प्रस्तुत भेटा तर खरं तू मिलो तो सही. हा तुम्ही नेहमीच बघत राहा, कारण सोनियासारखी अशी आमच्याकडे अनेक लोक येणार आहेत. खूप इंटरेस्टिंग गोष्टी होणार आहेत. पण त्याला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सांग ना तू पण त्यांना. प्लीज लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब हा. करा प्लीज.